हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे ज्ञानदीप एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलवरती. आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत. भारतीय संविधान किंवा भारतीय राज्यघटना निर्मिती याविषयी वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न आणि त्याचे IMP नोट्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा तर फ्रेंड्स, तुम्ही सरळ सेवा भरती द्या, MPSC द्या, कंबाईन द्या किंवा MPSC पूर्व परीक्षा द्या किंवा साधी एक क्लार्कची परीक्षा द्या, त्या विषयामध्ये भारतीय राज्यघटना, त्यामध्ये भारतीय राज्यघटनेची निर्मिती कशी झाली, त्यामध्ये कोणते कोणते नेते होते, याविषयीची जी काही माहिती आहे ती माहिती मी ते नोट्सच्या स्वरूपामध्ये घेऊन आलेली आहे आणि त्यावरती कसे प्रश्न विचारतात हेही मी तुम्हाला यात सांगणार आहे. चला तर फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला आपण आधी भारतीय राज्यघटना याविषयी आपण एक 2-3 मुद्दे पाहूयात, पॉईंट्स बघूयात. तर बघा, भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित स्वरूपाचे संविधान आहे, ज्याची निर्मिती एका संविधान समितीद्वारे करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा बघूयात. तर यामध्ये कोणता कायदा पास करण्यात आलेला आहे, तर इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये माउंटबॅटन योजनेनुसार 4 जुलै 1947ला भारतीय स्वातंत्र्याचा कायदा पास करण्यात आला. तर तुम्हाला भारतीय संविधान हे कोणत्या कायद्या थ्रू पास करण्यात आले हे तुम्हाला इथं विचारलं जातं. त्यासाठी आपण हे दोन्ही प्रश्न इथे कव्हर केलेले आहेत. चला तर फ्रेंड्स, आता राज्यघटना, भारतीय संविधान कशी निर्मितीला सुरुवात झाली हे आपण इथे बघणार आहोत. तर बघा, भारतीय संविधानाची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे घेण्यात आली. त्यानंतर पहिल्या बैठकीला उपस्थित सदस्य होते 211 आणि पहिल्या बैठकीत ज्येष्ठ सदस्यत्व म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे होते. तर इथे तुम्हाला प्रश्न कसे विचारले जातात, एक तर घटना समितीची पहिली बैठक कधी घेण्यात आली, पहिल्या बैठकीला सदस्य किती उपस्थित होते आणि पहिल्या बैठकीचं ज्येष्ठत्व सदस्य हे कोणी स्वीकारले. तर इथे 3 प्रश्न आपले लगेच कव्हर होऊन जातात. तर पुढचं 3 नंबरचं टॉपिक बघूया. 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संविधान समितीचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तर संविधान समितीचे अध्यक्ष इथे कोण होते, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतर 14 आपण इथे टॉपिक बघूया. भारतीय संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार म्हणून श्री BN राव यांची नियुक्ती करण्यात आली. तर भारतीय संविधानामध्ये कायदेविषयक जो सल्ला आहे हा देण्याचं काम श्री BN राव यांनी केलेलं आहे. हा इथे एक प्रश्न तयार होतोय. त्यानंतर भारतीय संविधान सभेतील पहिले वक्ते म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे होते. तर बघा फ्रेंड्स, या पद्धतीने तुम्ही टॉपिकनुसार क्वेश्चनही तयार करून मी ते टाकलेलेच आहेत. तर 6 नंबर बघूयात. 29 ऑक्टोबर 1947ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती, त्याला ड्राफ्टिंग कमिटी स्थापन करण्यात आली. तर ही मसुदा समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तयार करण्यात आली. पण ही कधी आली हेही प्रश्न MPSC पूर्व परीक्षांमध्ये विचारलेले आहेत. तर ती 29 ऑगस्ट 1947ला ही समिती स्थापन करण्यात आली आणि यामध्ये एकूण सदस्य होते 7 सदस्य होते. तर इथे 2 प्रश्न आपले कव्हर होतात. चला तर फ्रेंड्स, 7 नंबर पॉईंट बघूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या सहकारी सदस्यांनी 2 वर्ष 11 महिने व 18 दिवसांचा कालावधी घेऊन राज्यघटनेच्या मसुदेची कार्य पूर्ण केले. तर इथं बरेचसे क्लार्क भरतीमध्ये, सरळ सेवा भरतीमध्ये सुद्धा आपल्याला इथे वर्ष आणि कालावधी विचारतात. त्यामुळे मी हा इथं पॉईंट घेतलेला आहे. आणि ही भारतीय संविधान किती पानाचे आहे, तर 277 पानं लिहिलेली आहेत. तर इथे 2 प्रश्न कव्हर झाले ह्या पॉईंटमध्ये. तर 8 नंबर बघूयात आपण. 26 नोव्हेंबर 1950ला भारतीय घटनाचा संविधान सभेने स्वीकार केला. तेव्हापासून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. तर बघा, 26 नोव्हेंबर आपण संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. हा पॉईंट इथे नोट डाऊन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर इथे देता येणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. या संविधानामध्ये 8 परिशिष्टे, 22 भाग आणि 395 कलमे होती. तर हे कलम सुद्धा तुम्हाला विचारलेले आहेत. 8 परिशिष्ट, 22 भाग आणि कलम यांचेही डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हिडिओ टाकूयात. चला तर 10 नंबरचा पॉईंट बघूयात. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची
भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून 24 जानेवारी 1950ला निवड करण्यात आली. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे राष्ट्रपती पहिले आहेत हे सर्वांना माहिती आहे, पण त्यांची निवड कधी करण्यात आली? 24 जानेवारी 1950ला. चला तर पुढचा मुद्दा बघूयात. भारतीय संविधान समितीने 22 जुलै 1947ला भारताचा राष्ट्रध्वज स्वीकृत केला. त्याला आपण तिरंगा ध्वज असं म्हणतो. तर भारताने 22 जुलै 1947 ही तारीख मला इथे तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर भारतीय संविधान समितीने 24 जानेवारी 1950ला भारताचे राष्ट्रीय गीत स्वीकृत केले, जनगण मन. तसंच भारतीय संविधान समितीने 24 जानेवारी 1950ला भारताचे राष्ट्रीय गीत स्वीकारले, वंदे मातरम. तर बघा फ्रेंड्स, इथं तुमचे 24 जानेवारी आणि 24 जानेवारीला राष्ट्रगीत आणि भारताचे राष्ट्रीय गीत हे दोन्हीही स्वीकारलेले आहेत. लक्षात ठेवायला सोपं आहे. पुढचा टॉपिक बघूया. संपूर्ण भारतीय संविधान 26 जानेवारी 1950ला लागू करण्यात आले. तर इतके वेळ आपण मंजुरी बघत होतो, कधी काय काय मंजूर झाला, अध्यक्ष कोण होते, पहिल्या बैठका कधी झाल्या. तर 26 जानेवारी 1950ला भारतीय गणराज्याची घोषणा करण्यात आली आणि 26 जानेवारी हा गणराज्य व प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करण्यात आला. तर 26 जानेवारी 1950 ही तारीख लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा आपण टॉपिक बघूयात. भारतीय संविधानाबद्दल नेत्यांनी काढलेले उद्गार. बरेचशा प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा परीक्षेमध्ये तुम्हाला विधानं दिली जातात संविधानाबद्दल आणि हे विधान कोणाचं आहे हे ओळखायला लावतात. त्यानुसार मी हा टॉपिक टाकलेला आहे. बघा, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असे उद्गार महात्मा गांधी यांचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाचा पिता, फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशनल असे म्हटले जाते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचा पिता असं म्हटलं जातं. हे दोन उद्गार आपल्याला इथे प्रश्नांच्या स्वरूपात मिळालेले आहेत. पुढचा एक बघूया टॉपिक. भारत सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य आहे असे भारतीय राज्यघटनेने घोषित केलेले आहे. तर हे तुम्हाला 3-4 वाक्य दिली जातात आणि त्याच्यातले योग्य वाक्य भारतीय संविधानाचं कोणतं आहे हे ओळखायला सांगतात. त्यासाठी हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, म्हणून मी क्वेश्चन्स इथं घेतलेले आहेत. तर पुढचा एक नवीन पॉईंट बघूयात. 30 जानेवारी हा संपूर्ण स्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो. मुलांचं इथे जमलिंग होतं, मुलं पटकन 26 जानेवारी क्लिक करून जातात आणि मुलांच्या हातचा मार्क निघून जातो. त्यामुळे हा प्रश्न मी इथे घेतलेला आहे, हा नोट डाऊन करून ठेवा. पुढचं बघूयात. भारतीय संविधानामध्ये 15 महिला सदस्यांचा समावेश होता. मग त्यामध्ये कोणत्या महिला होतात? सुचेता कृपालानी, बेगम रसून, रेणुका रे, हंसबेन मेहता, विजयालक्ष्मी पंडित, कमला चौधरी, दुर्गाबाई देशमुख, सरोजिनी नायडू इत्यादी महिलांचा समावेश होता. तर याच्यावरती कसा प्रश्न असतो, एक तर तुम्हाला किती महिला सदस्य होतात हे विचारतात आणि कोणत्या होतात हेही विचारतात. तर इथं मी जे महत्त्वाच्या ज्या आहेत अशा महिलांची नावं इथे घेतलेली आहेत की ज्यावरती सतत प्रश्न विचारलेले आहेत. 4 महिलांची नावं देतात आणि याच्यामध्ये तुम्हाला योग्य असणारा किंवा योग्य नसणारी महिला विचारतात. त्यामुळे ही नावं तुम्ही पाठ करून ठेवा. पुढचा टॉपिक बघूयात आपण. भारतीय राज्यघटनेचे किंवा संविधानाची वैशिष्ट्ये. कशा स्वरूपात आपली भारतीय संविधान आहे? तर भारतीय राज्यघटना लिखित स्वरूपाची असून प्रदीर्घ चालणारी आहे. भारतीय घटना अंशतः परिवर्तनीय व अंशतः अपरिवर्तनीय आहे. इथे अपरिवर्तनीय पाहिजे होतं, म्हणजेच लवचिक आणि अलवचिक स्वरूपाची आहे. भारतीय घटना संसदीय लोकशाही पद्धतीचा स्वीकार करणारी आहे. व्यक्ती स्वातंत्र्याची तरतूद असलेली राज्यघटना आहे. भारतीय लोकशाही प्रधान पद्धत व बहुपक्ष पद्धती आहे. म्हणजे बहुपक्ष पद्धती आपल्या भारतीय लोकशाहीत आहे. स्वतंत्र व्यक्ती किंवा व्यक्ती स्वातंत्र्याची तरतूद राज्यघटनेत केलेली आहे. नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांचा समावेश केलेला आहे. तर तुम्हाला याच्यात प्रश्न कसे विचारतात बघा, 4 सेंटेन्स देतात आणि भारतीय संविधानाबद्दल योग्य असणारा पर्याय किंवा योग्य असणारं विधान ओळखा, अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. तर त्यासाठी मी ही मुद्दे इथे घेतलेले आहेत. लोककल्याणाचा राज्यघटना आहे, स्वीकार करणारी आपली राज्यघटना आहे. तर इथे आपण हे 3-4 मुद्दे इथे टाकलेले आहेत. चला तर पुढचा टॉपिक बघूया.
अजून यात 2 मुद्दे आहेत. भारतीय राज्यघटनेची लिखित लिपी देवनागरी स्वरूपात लिहिलेली आहे. हे तुम्हाला वन लिनर क्वेश्चन्समध्ये हमखासच विचारतात. तसेच भारतीय राज्यघटना ही केंद्र व राज्यामध्ये अधिकाराचे वाटप करणारी राज्यघटना आहे. पुरस्कार करणारी राज्यघटना म्हणून ही ओळखली जाते. चला तर फ्रेंड्स, ही आपले 4-5 मुद्दे इथे झालेले आहे. एक शेवटचा टॉपिक बघूयात. स्वतंत्र भारताचे पहिले मंत्रिमंडळ. हा टॉपिक इथे घेण्याचा मुद्दा म्हणजे काय, की यामध्ये तुम्हाला नेते दिले जातात आणि त्यानंतर त्यांची इथं मंत्रिमंडळाची पदं दिली जातात आणि तुम्हाला ते जोड्या लावाच्या स्वरूपामध्ये विचारलेली आहेत. mpscला आहे, कंबाईनला आहे, पूर्व परीक्षेला आहे, तलाठी भरतीला आहे, झेडपीलाही आहे. त्यामुळं मी इथे एक 5-6 जणांची जोड्या घेतलेल्या आहेत. चला तर बघूया. पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान म्हणून होते. सरदार वल्लभभाई पटेल गृह, माहिती व नभोवाणी मंत्रालयाचं काम बघत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदा मंत्रालय होते, कारण त्यांनी स्वतः संविधानच लिहिलेलं आहे. त्यानंतर 4 नंबर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, हे अन्न व कृषी मंत्रालय म्हणून खातं बघत होते. मौलाना आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते, त्यामुळे त्यांच्याकडे शिक्षण मंत्रालय होतं. आणि 6 नंबर होतं राजकुमारी अमृत कौर, या स्वतंत्र भारताच्या आरोग्य मंत्रालयाच्या मंत्री होत्या. तर या 6 प्रकार आपण इथे घेतलेला आहे. बघा तर फ्रेंड्स, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. इथे जवळजवळ आपण 40 ते 50 प्रश्न तुमचे कव्हरच होत आहेत, जेणेकरून यात कुठलाही प्रश्न आला तर तुम्ही पटकन उत्तर देऊ शकतात. चला तर फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चॅनलवरती एज्युकेशनल व्हिडिओ भरपूर आहेत, तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ आणि तुमच्या नेक्स्ट फ्युचरसाठी विश यू ऑल द बेस्ट. थँक्यू.